नमस्कार, मी दीपाली तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर। आज आपण बनवलेली आहे बटाट्याची भाजी कशी करायची। एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी आज आपण बटाट्याची भाजी बनवलेली आहे। कशी करतात चला मग पाहूया। आज आपण बटाट्याची भाजीची रेसिपी पाहणार आहोत। तर ही रेसिपी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी असणार आहे, थोडीशी मस्तच वेगळी असणार आहे। आपण रेग्युलर करतो तशा पद्धतीने आज आपण बटाट्याची भाजी ही करणार नाहीये। मग सर्वप्रथम आपण साहित्य काय काय घेतले ते पाहून घेऊया। इथे मी 3 उकडून सोलून घेतलेले बटाटो घेतलेले आहेत। जवळपास मी 400 ग्रॅम इतकं बटाटो इथं मी यूज केलेला आहे। त्याच्यानंतर ओलं किसून घेतलेलं नारळ आहे। ह्याच्यामुळे आपल्या भाजीला एक भन्नाट टेस्ट लागते, खूपच भारी लागतं। तर 2 मीडियम साईजचे कांदे मी लांबट उभ्या आकारात थोडेसे बारीक असं कापलेलं आहे। आपण सहसा कांदा भाजीला वगैरे अशा पद्धतीने एकदम लांबट कापतो, पण त्यातलाही मी निम्म भाग केलेला आहे। अशा पद्धतीने कांदा चिरून घेतलेला आहे। थोडंसं पातळ स्लाइस आपल्याला इथं हवंय। त्याच्यानंतर कोथिंबीर आहे, इथं अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे। त्याच्यानंतर हिरवी मिरची आहे। हिरवी मिरचीची जर तुम्ही पेस्ट करू शकता, पण मी असंच घालणार आहे। कढीपत्त्याची पानं आहेत, चवीनुसार मीठ आहे, साखर आहे। साखर ह्या भाजीला एकदम भन्नाट टेस्ट लागतं। जेव्हा आपण खोबरं यूज करतो एखाद्या रेसिपीमध्ये, त्यात थोडंसं साखर घातलं की त्याची चव आणखीन वाढते। त्याच्यामुळे मी इथे साखर घेतलेली आहे। त्याच्यानंतर इथे घेतलं आहे जिरं आणि मोहरी, हळद। चालू करूया। एक कढई गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी 3 चमचे तेल घालते। सर्वप्रथम जिरं मोहरी घालून घेऊया। कढीपत्ता, त्याचबरोबर कांदा आणि हिरवी मिरची परतून घेऊया। आणि जोपर्यंत आपला कांदा मऊ आणि पूर्णपणे असं विरघळत नाही तेलामध्ये, तोपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया। तर तुम्ही आता पाहू शकता इथं कांदा आपला थोडं मऊ झालेला आहे। इथं मी घालते हळद, अद्रक लसणाची पेस्ट आहे ती घालून घेऊया। आणि चवीनुसार मीठ आहे ते पण घालून घेऊया। करूया। आपण इथे जास्त मसाले यूज केले नाही आहे। आणि लसूण आणि अद्रक आपण शेवटी घालण्याचं कारण म्हणजे ते एकदम छान असं टेस्ट येतं शेवटी आपल्या भाजीला। आता आपण साखर जी आहे ती घालून घेऊया। हे जे खोबरं आहे तेही आपण इथं घालून घेऊया। जवळपास इथे 2 चमचे मी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं। ह्याच्याने आपल्या भाजीला एकदम छान आणि भन्नाट टेस्ट येते। एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करा। ह्याला एक 2 मिनिट आपण तेलामध्ये भाजून घेऊया। तर आता मी याच्यामध्ये बटाटो घालते। मला स्पेशली बटाटो हाताने कुस्करून घातलेलंच आवडतं खायला। अशा पद्धतीने जास्त मऊही करायचं नाही किंवा जास्त मोठंही इथं तुम्ही यूज करायचं नाही। आता आपण हे सगळे बटाटो मी अशा पद्धतीने हाताने कुस्करून घेते। जेव्हा बटाटो कुस्करून घालू तेव्हा ते बटाट्याला एकदम छान टेस्ट येते, म्हणजे जास्त बारीकसुद्धा होत नाही। आणि हे सगळं आता आपण छान असं मिक्स करून घेऊया। तर तुम्ही इथं पाहू शकता आपण सगळं कांदा आणि बटाटो मिक्स केलेला आहे आणि हे जवळपास भाजी तयार होते। ह्याला एक वाफ काढले की आपली भाजी जी आहे ती बनवून तयार होते। दिसायलाही खूप सुंदर आणि चवीला तर भन्नाटच लागते। नक्कीच तुम्ही ट्राय करा। तर ह्याला एक 2च मिनिट मी वाफ काढून घेते। तर आता आपण चेक करूया। ह्याला 2 मिनिट मी चांगलं वाफून घेतलेलं आहे। तर आता आपण ह्याच्यामध्ये फायनली कोथिंबीर घालून घेऊया। कोथिंबीर थोडीशी जास्त घालूया म्हणजे छान लागतं। रोटी चपाती कशाही बरोबर तुम्हाला ही भाजी खायला नक्कीच आवडेल। एकदा ट्राय करा आणि मग मला कमेंट्स करायला विसरू नका। तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कळवा माझ्यासोबत। जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका। अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। त्याच्यामुळे माझ्या पुढच्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील। तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद।